वेलकम बॅक टू माय चॅनल फ्रेंड्स। तर आज आहे संडे आणि संडे स्पेशल आमच्याकडे काय काय आणलेलं आहे फिश मध्ये आणि मी काय काय बनवणार आहे तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे। सो आज मी बनवणार आहे मोरी फिशचं मटन आणि त्याचबरोबर कालवं असतात त्याचं सुक्कं बनवणार आहे। सो त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन। सो स्टे ट्यून। तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथे बनवते आहे मोरी फिशचं मटन। तर त्यासाठी मी इथे तेल गरम केलं आहे, ज्याच्यामध्ये मी थोडासा कांदा आहे तो भाजून घेतला। आता ह्याच्यामध्ये मी आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट ॲड करते। ती थोडीशी मी भाजून घेणार आहे। त्याचा कच्चा जो स्वाद आहे तो निघून गेला की ह्याच्यामध्ये मी मसाले ॲड करते। तर मसाल्यांमध्ये मी आपला मालवणी मसाला, गरम मसाला, हळद, थोडासा हिंग घातला आहे। आता मी ह्या ग्रेव्हीमध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे। तर आता ह्या ग्रेव्हीमध्ये मी ॲड करते आहे मोरी फिशचे जे पीस आहेत ते, आणि व्यवस्थित मी बघा मसाला लावून घेतलेला आहे। आता मी ते 5 मिनिटासाठी शिजवून घेणार आहे आणि बाजूला मी गरम पाणीसुद्धा ठेवलेलं आहे। तर हे बघा 5 मिनटं झालेली आहे आणि हा फिश आहे तो खूप लवकर शिजतो। सो मी 5च मिनटं गॅसवर ठेवलं आहे। आता ह्याला पाणीसुद्धा सुटलेलं आहे। तर आता मी ह्याच्यामध्ये जे खोबरं आणि कांद्याचं वाटण असतं ते मी घालणार आहे। तर हे बघा कांदा आणि ओलं खोबरं आहे ते मी चांगलं भाजून घेतलं आणि मग वाटून घेतलं। आता हे जे गरम पाणी आहे ते सुद्धा मी याच्यामध्ये ॲड करेन, कारण मला ग्रेव्ही हवी आहे। आणि वरून मी थोडासा लाल मिरची पावडरसुद्धा ॲड केली आहे आणि कोकमसुद्धा। सो आता हे सगळं जे मिश्रण आहे ते मी 10 मिनटासाठी शिजवत ठेवेन। तर 10 मिनटं झालेली आहे आणि मोरी मटण जे आहे ते रेडी झालेले आहे। चला तर आता माझी नेक्स्ट डिश काय असणार आहे ते तुम्हाला दाखवते। सो इकडे मी तयारी करून घेतली आहे। तर इथे मी 1 वाटी ओलं खोबरं आणि कांद्याचं वाटण घेतलं आहे, कांदा घेतला आहे बारीक चिरलेला, टोमॅटो, कोकम, कोथिंबीर आणि हिरवी पेस्ट घेतली आहे आणि ही आहेत कालवं। सो मी इथे कालवं जे आहे त्याचं सुक्कं बनवणार आहे। तर सगळ्यात पहिल्यांदा पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे आणि जो कांदा आहे तो आता मी व्यवस्थित भाजून घेणार आहे आणि सोबतच मी त्याच्यामध्ये हिरवी जी पेस्ट बनवलेली ती सुद्धा ॲड केली आहे। आता हे सगळं व्यवस्थित मी भाजून घेते आणि हे जे हिरवं वाटण आणि कांदा आहे ते व्यवस्थित भाजून झाल्यावर मी ह्याच्यामध्ये ॲड केलं आहे टोमॅटो थोडासा शिजायला ठेवेन आणि शिजून झाल्यावर मी याच्यामध्ये मसाले ॲड केले। तर मसाल्यांमध्ये आपला मालवणी मसाला, गरम मसाला, हळद आणि मीठ घालून आता मी हे सगळं व्यवस्थित शिजवून घेणार आहे 5 मिनिटासाठी। तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते, म्हणजे जे मसाले आहेत ते व्यवस्थित कांदा आणि टोमॅटो आहेत त्यामध्ये मिक्स होतील आणि छान ग्रेव्ही बनेल। तर आता हे व्यवस्थित शिजण्यासाठी मी झाकून ठेवणार आहे 5 मिनिटासाठी, म्हणजे टोमॅटो आहे त्याला छान पाणी सुटेल आणि तो सॉफ्ट होईल। सो कांदा टोमॅटो चांगला शिजलेला आहे। आता ह्याच्यामध्ये मी जे खोबरं होतं, खोबऱ्याचं वाटण जे होतं ते ॲड केलं आहे आणि ते आता मी व्यवस्थित शिजवून घेणार आहे। तर हे बघा वाटणसुद्धा छान 5 मिनिटानंतर व्यवस्थित शिजलेलं आहे। सो आता मी याच्यामध्ये ॲड करणार आहेत कालवं। तर कालवं जी आहे ते मी 3 ते 4 वेळा व्यवस्थित धुवून घेतलेली आहेत आणि त्याचं जे पाणी आहे ते निघत राहतं। सो मी पुन्हा एकदा त्यातलं पाणी सगळं काढून टाकलेलं आहे आणि कालवं जी आहे ती व्यवस्थित त्या ग्रेव्हीमध्ये आता मी मिक्स करून घेते। कालवं व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर मी थोडंसं त्याच्यामध्ये जे कोमट पाणी होतं ते घातलं, त्यानंतर कोकम होते ते घातले, मी ॲड केले। आता हे जे कालवं आहे ती शिजण्यासाठी मी 5 मिनटं याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि शिजवून घेणार आहे। तर 5 मिनिटानंतर कालवं आहेत ती शिजलेली आहेत, पण कालवांना भरपूर पाणी सुटतं आणि मला ही जी ग्रेव्ही आहे ती सुकी ग्रेव्ही हवी आहे। त्यामुळे मी आता ह्याच्यावर झाकण न ठेवता 5 ते 10 मिनटं ही ग्रेव्ही छान शिजवून घेणार आहे आणि सुकवून घेणार आहे। तर हे बघा ग्रेव्ही आहे ती छान सुकलेली आहे। आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर मी घालते आहे आणि आपलं जे कालवाचं सुक्कं आहे ते रेडी झालेलं आहे। सो अशा पद्धतीने आमचा आजचा संडे स्पेशल लंच आहे। तर तुम्ही बघू शकता कालवाचं सुक्कं आणि मोरी फिशचं मटण मी बनवलेलं आहे। आय होप तुम्हाला सुद्धा नक्की माझ्या ह्या रेसिपी आवडल्या असतील।